ही गावाकडची चेरी आहे का चेरी हे बघा चेरी चेरी आंबट गोड चेरी आहे आणि भरपूर लागले त्या साईडला बघताय तुम्ही हे बघा नमस्कार मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो बघताय पाठीमागे जयत तयारी आम्ही घेऊन चाललेलो आहोत आजचा बेत आहे मित्रांनो कोकणातील जंगलातील मॅगीचा बेत आम्ही मॅगी बनवणार आहोत आणि सगळे मित्र आहेत तिकडे जमा झालेले आहेत वरती आमच्या कट्ट्यावरती आणि फुल जयत तयारीनिशी आम्ही चाललेलो आहोत ते गावाच्या बाहेर जंगलामध्ये आणि तिकडे मॅगी बनवणार आहोत कढीपत्ता टोमॅटो कांदा मॅगी आहेत 5-6 प्लास्टिकचे हे चम्मच आहेत अरे चला निघू आता आणि हे आमचे शेफ आहेत खास मुंबईवरून JW मॅरिट आणि कुठे कुठे काम केले ताजलँडला काम केलेलं आहे आता ती करतेस ना तिकडे काम चालू आहे सध्या लॉकडाऊन मुळे हॉटेल इंडस्ट्री डाऊन झाली त्याच्यामुळे तो गावी आलाय आणि आमच्यासोबत आज मॅगीचा बेत करणार आणि तो शेफ असणार आज आणि संध्याकाळची वेळ वाजले किती बघा 5:30 आपण बाहेर चौपाटीला जातो ना त्यावेळेस ते एका नडकाडीमध्ये ते भेटतं त्याच प्रकारचं आहे पण हे नॅचरल आहे बघा कसं आहे असे फुगे येतात करिंदे टाईपचं ते एक फळ असतं रानटी फळ असतं त्याचा आपण असा आवाज काढायचो आणि त्या साईडला बघताय मित्रांनो हा ही खाडी आहे तिकडे त्या साईडला ती ते गाव दिसतंय ना ते खारी गाव आहे तिकडे पुढे त्या साईडला जाल ना तर माझं आंबवली गाव आहे आणि इथून नजारा दिसतो असा मित्रांनो आपण जंगलातून चालतोय तर पुढे कच्चा रस्ता लागलाय आणि असं चढण आहे जुने काही आंबे आहेत ना मित्रांनो कोकणामध्ये आमच्या साईडला जेवढी पण काही गावं आहेत ना खास करून उत्तर रत्नागिरी आणि रायगडमधली बरीच गावं तिकडची जंगलातली जेवढी पण जुनी काही झाडं आहेत काजूची असतील आणि आंब्याची असतील ती सगळी झाडं अशी कोलमडून पडलेली आहेत म्हणजे वरच्यावर सुकलेली आहेत त्या फांद्या कधी पडतील माहीत नाही वरतीच लटकलेल्या आहेत एक वेगळाच आनंद आहे वेगळाच एक्सपिरियन्स आहे आपले मित्र पुढे या साईडला गेलेत ना सो मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत अशा ठिकाणी जंगलाच्या मध्यभागी पोहोचलोय आणि तिकडे आपले सगळे फंटर लोक थांबलेले आहेत आम्ही यासाठी तिथे थांबलोय आम्ही घरातून काहीच प्लेट वगैरे आणलेत नाही बरोबर ना सो आम्ही एकदम नॅचरली सगळ्या गोष्टी करणार आहोत तर इकडे केळीचं पान आहे रानटी केळ आहे त्याची पानं आहेत ते आपण काढणार आहोत आता सो कोण जातोय काढायला हे गावचे एक्सपर्ट आहेत ओंकार भाई एकदम मस्त एकदम फ्रेश आहेत त्यांना धुवायची पण गरज नाही पावसाचं पाणी पडतं त्याच्यामुळे एकदम क्लीन आहेत तयारी चालू आहे सो मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहोत ते अशा ठिकाणी जिथे आपल्या चूल मांडणार आहोत आणि इकडून दगड वगैरे अरेंजमेंट करायचं काम चालू आहे आणि पाणी पण आहे या साईडला हात देखील धुवायचं असेल तर पाणी प्यायला पण आपण हे पिऊ शकतो आणि आमचे हे काय बोलतात त्यांना आचारी आणि हे शेफ आहेत इकडे विस्तव पेटवण्याचं काम चालू आहे कागद लावतो कागद आणि विस्तव पेटले जुगाड बघा हा जुगाड कसला माहितीये आता तो तोच एक्सप्लेन करेल आपल्याला काय आहे मला नंतर दाखवेल नंतर सांगेल का अच्छा ते सस्पेन्स आहे सस्पेन्स आहे ते नंतर सांगतो तुम्हाला काय ते काटे आहेत कसले माहितीये का करदीचे काटे करवंदाचे
बघताय. फायनली मित्रांनो आम्ही टोप ठेवलाय, त्यात गरम पाणी आहे आणि आपण आता याच्यामध्ये मॅगी टाकणार आहोत. टाकून घेऊया ना आपण. जा सुवीत जा, दोघांनी पटकन जाऊन काय काय तोपर्यंत काही मित्र इकडे आराम घेत आहेत. जमलेत ना खूप एकदम. खडी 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 थोडा गेले होते. खडी क्रेशर खडी क्रेश करायला गेलेले खडी क्रेशर वरती. मित्रांनो बघताय संध्याकाळची वेळ आणि आकाशामध्ये कशा प्रकारचा हा देखावा आहे. निळसार आकाश आहे पूर्ण आणि त्यामध्ये हे सफेद ढग आणि असा हा हिरवागार परिसर. खूप भारी नजारा आहे मित्रांनो. चहूबाजूने अशा प्रकारचा नजारा आहे. या साईडला सूर्यास्त आता होईल आणि तिकडे एकदम तांबूस पिकेल. आणि आमचा या निसर्गामध्येच इकडे बेत चालला आहे मॅगीचा. आणि इकडे आम्ही कचरा काहीच नाही करणार आहोत, सगळं आम्ही घेऊन जाणार आहोत. सगळं नॅचरली आहे पण प्लास्टिक तर काहीच नाही. प्लास्टिक आम्ही वापरलं ते खाली चुलीला वापरला. पलीचा जुगाड, पलीच्या बदल्यात आम्ही एक काठी घेतली. जरा चुलीवरती मॅगी रानामध्ये बनवून खाणं हा एक्सपिरियन्स एकदम भारी आहे ना. असं आपण कधीच करत नाही. म्हणजे ज्या गोष्टी कधी केलेल्या नाहीत त्या आपण करतो तर त्या आठवणी झाल्यात आपल्या कायमचं. मित्रांनो तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतोय. आपण इकडेच तयार केलेली आहे. केळीची पानं आणली होती ना, तर त्याचा आपण असा हा खोरा बनवलेला आहे. या साईडने असे काटे लावलेले आहेत. मग असं तुम्हाला दाखवलेलं करदीचे काटे, त्याने असा खोरा बनवला आहे. याच्यामध्ये आपण मॅगी प्रत्येकाला देणार आहोत आणि आपण याच्यामध्ये खाऊ शकतो. बघूया मॅगी कशी बनते. सूप मॅगी बनते की ड्राय मॅगी बनते, म्हणजे ग्रेव्हीवाली बनते की ड्राय बनते बघूया. अजून प्लॅन फिक्स नाही कशी बनवायची ती. फक्त दोन्ही साईडला लाकडं पकडलं आणि म्हणजे पकडीची गरजच नाही. सो मित्रांनो बघताय आता आपण मॅगीला तडका देतोय, फ्राय करतोय. तर या साईडला तेल तापलं, त्यामध्ये कढीपत्ता टाकल्यानंतर आपण त्यामध्ये टाकलेलं आहे कांदा टोमॅटो. आपल्याला चांगला लालसर झाला पाहिजे कांदा टोमॅटो. आता मॅगी मसाला पण टाकतोय आपण. तिखट मसाला थोडा घरून आम्ही आणला होता एक्स्ट्रा, तो पण टाकला आता. नाही तर हा मॅगी मसाला आता इथे टाकतोय. आता मस्त खाली विस्तव पेटली नाही, त्यामुळे पटापट आपण टाकून घेतोय. आणि कारण काळोख पण होतंय बघताय मित्रांनो. आणखीन आपण थांबू ना, तर इकडे आपल्याला काही दिसणार पण नाही खायला काय. सो मित्रांनो आता आम्ही थोडासा वेगळा प्लॅन करतोय. हा मोठा टोप आहे ना, त्याच्यामुळे आम्ही त्यातली मॅगी त्या छोट्या टोपात टाकतोय आणि नंतर मग त्यातला मसाला सगळा आहे तो पुन्हा याच्यामध्ये आम्ही टाकणार आहोत. हे जंगल स्टाईल आहे, जंगली मॅगी. जंगली मॅगी, कोकणातील जंगली मॅगी. मीठ टाका, मीठ सगळं टाकलं ना. ओके ना. हे बघा मित्रांनो याच्यामध्ये पाणी टाकलं मी थोडं आणि ते फ्राय केलेलं टोपातलं सगळा मालमटेरियल याच्यामध्ये मी टाकलं आहे आणि हलवून घेतलं आहे. आता पुन्हा आता हा टोप आहे ना आम्ही इकडे ठेवणार आहोत. आता विस्तव मस्त भेटले झालेलं, आता फक्त एक कळ काढायचं आहे. आपला तडका लागलेला आहे या मॅगीला. तुम्ही अशा प्रकारची मॅगी कधी बघितलीत का? अशा प्रकारची मॅगी कधी ट्राय केलीत का? तर मित्रांनो हे केळीची पानं आहेत ना, अशी थोडीशी पोलटवली ना म्हणजे आगीवरती, तर ती मध्ये फाटत नाही. सो आता आपलं मॅगी रेडी झालेली आहे, आपण काढतोय या चुलीवरून. सो मित्रांनो बघताय आपली ही कोकणातल्या जंगलातली अचानक भेट ठरलेली ही मॅगी तयार झालेली आहे आणि आपण आता जेवायला म्हणजे खायला बसतोय. तर या मॅगीच्या प्लॅनमध्ये, या जंगलच्या मॅगी अचानक ठरलेल्या बेतमध्ये आपल्याकडे या सोबत कोण कोण मित्र आहेत त्यांची सगळ्यांची तुम्हाला नावं सांगतो. इथे आहे इकडे तुझं नाव शिगवण, चेतन, सर्वेश, प्रथमेश, कुणाल, गणेश, सुवीक, ओमकार आणि मी तुमचा होस्ट आणि दोस्त सतीश. सो आता आपण स्टार्ट करूया आणि टेस्ट कसे झाले ते पण बघूया. सो प्रत्येकाने या साईडला बघतोय, प्रत्येकाला आम्ही ही पोलटवलेली पानं दिली आहेत आम्ही केळीची, रानटी केळीची. आणि इकडे वाढपीचं काम चालू झालेलं आहे, ते काढून ठेवते. चेतन भाई आपले आजच्या या
मॅगी बेचे शेप कसं आहे? आता तुम्हाला टेस्ट सांगायची. आतापर्यंत तुम्ही मित्रांनो माझ्या घरात बनवलेल्या रेसिपींची टेस्ट बघितली असेल, परंतु अचानक आणि भयानक झालेल्या प्लॅनमध्ये तुम्हाला कोकणातल्या गावाकडच्या जंगलामध्ये घेऊन आलो आहे मॅगी टेस्ट करायला. आता टेस्ट करून सांगतो तुम्हाला कशी झाले. अप्रतिम, लाजवाब. थोडासा मतलब जो धूर होता ना त्याचा पण स्मेल येतोय. आणि हे आपण कुठे मुंबईला शहरामध्ये कुठेच हे अनुभवू शकत नाही. हे आपण फक्त गावाला अशा ठिकाणी निसर्गरम्य वातावरणामध्ये आल्यानंतरच हे अनुभवू शकतो. वेगळाच फ्लेवर आहे. आणि तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा. बाजूला घंटेचं बटन आहे ते पण दाबा, जेणेकरून ज्यावेळेस चॅनलमध्ये नवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात लवकर येईल. आपण कनेक्टेड राहू. चला तर मित्रांनो भेटू पुन्हा कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा, सी यू, टेक केअर, बाय बाय. आता आम्ही हे खाऊन घेतो, तुम्ही पण खायला या. चला ते बसतं नंतर वागदोबाची घेतो. चला ये, चला घाला. चला बाय, भेटू पुन्हा एकदा पुढच्या नवीन फ्रेश कडक कोऱ्या व्हिडिओमध्ये.